हॅलो फ्रेंड्स, आज आपण इंग्लिश शॉर्टहँडमध्ये व्हॉवेल्स बघूया. सो फ्रेंड, हा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. फ्रेंड्स, देर आर टू टाइप्स ऑफ व्हॉवेल साऊंड्स. फर्स्ट, लॉंग व्हॉवेल साऊंड अँड सेकंड, शॉर्ट व्हॉवेल साऊंड. आता यामध्ये लॉंग व्हॉवेल्स कोणते आणि शॉर्ट व्हॉवेल्स कोणते ते पाहूया. लॉंग व्हॉवेल्स. देर आर 6 सिंपल लॉंग व्हॉवेल्स साऊंड इन द इंग्लिश लँग्वेज. यामध्ये 6 लॉंग व्हॉवेल्स आहेत, जसे की नेमली आह, ए, ई, ऑ, ओ, उ. जसे आपण इंग्लिश ग्रामरमध्ये व्हॉवेल्स असतात ना, ए, ई, आय, ओ, यू, तसेच. आता याचे एक्झाम्पल बघूया. बाह, एल, इच, ऑल, ओ, उज. आता देर आर 6 करस्पॉन्डिंग शॉर्ट व्हॉवेल साऊंड इन द लँग्वेज. यामध्ये शॉर्ट व्हॉवेल्स आहेत, जसे की ए, ई, आय, ओ, यू. एक्झाम्पल: ॲट, इच, इट, ॲड, ट्यूब, ब्यूक. Vowel sign. The long vowels are represented by a heavy dot and heavy dash. The short vowels are represented by a light dot and a light dash. जे लॉंग व्हॉवेल्स असतात ते दर्शविण्यासाठी हेवी डॉट अँड हेवी डॅशचा यूज होतो. म्हणजेच हेवी डॉट म्हणजे डार्क डॉट आणि हेवी डॅश म्हणजेच डार्क डॅश. जे शॉर्ट व्हॉवेल्स असतात ते दर्शविण्यासाठी लाईट डॉट आणि लाईट डॅशचा उपयोग केला जातो. आता व्हॉवेल प्लेसेस. देर आर 3 पॉईंट्स ऑन अ स्ट्रोक क्लोज टू विच अ व्हॉवेल साइन मे बी प्लेस, नेमली ॲट द बिगिनिंग, द मिडल अँड द एंड. The vowels are accordingly called first place, second place and third place vowels respectively. आता व्हॉवेल्स कोठे कोठे प्लेस करायचे, म्हणजेच व्हॉवेल हे 3 ठिकाणी प्लेस करायचे असतात, जसे शब्दाच्या सुरुवातीला, शब्दाच्या मध्ये आणि शब्दाच्या शेवटी. यालाच फर्स्ट प्लेस, सेकंड प्लेस आणि थर्ड प्लेस व्हॉवेल असे म्हणतात. The places of the vowels are counted from the point where the stroke begins. In the case of downstroke, therefore, the vowels places are counted from the top downward. आता पहिल्या स्ट्रोकपासून व्हॉवेल काउंट केले जातात, जसे डाऊन स्ट्रोक्स, आणि हे स्ट्रोक्स टॉप डाऊनवर्ड असे काउंट केले जातात. In the case of upstroke, the vowel places are counted from the bottom upward. In the case of horizontals, the vowel places are counted from left to right. Thus, काही स्ट्रोक्स बॉटम अपवर्ड असतात तर काही हॉरिझॉन्टल, तर लेफ्ट टू राईट असे काउंट केले जातात. आता खाली काही आकृत्या दिलेल्या आहेत त्या पहा. कोठे टॉप डाऊनवर्ड, तर अपवर्ड, हॉरिझॉन्टल, तर लेफ्ट टू राईट असे व्हॉवेल्स प्लेस केलेले आहेत. The light vowel sign for the short vowels are put in the same places as the heavy vowel sign for the long vowels. जे लाईट व्हॉवेल साईन आहेत ते शॉर्ट व्हॉवेल्स आणि जे हेवी व्हॉवेल साईन आहेत ते डार्क व्हॉवेल्स. जसे
काही वर्ड्स दिलेले आहेत ते पाहूया. जसे काम, यामध्ये लॉंग व्हॉवेल्स दिलेला आहे, म्हणजे हा लॉंग साऊंडने हा वर्ड उच्चारला जातो. आता कॅन, यामध्ये शॉर्ट व्हॉवेल दिलेला आहे, म्हणजे हा शॉर्ट व्हॉवेल साऊंडने उच्चारला जातो. तसेच बेट, बेट, इल, इल, पेव्ड, पॉड, रोट, रूट, पुल, पुल, पॉल, पॉली, कोल, कुल, पिल, पिल असा. पहा, सर्वांमध्ये थोडाफार चेंज आहे. जसे कोणत्या वर्डमध्ये सुरुवातीला व्हॉवेल प्लेस केले तर कोठे मिडल तर कोठे एंडिंग. एका वर्डचा साऊंड लॉंग तर दुसऱ्या वर्डचा साऊंड शॉर्ट आहे. व्हॉवेल प्रोसिडिंग, काही वर्डमध्ये व्हॉवेल साइन हे अपस्ट्रोक किंवा डाऊन स्ट्रोकच्या लेफ्ट हँड साईडला यूज केले असतात. जसे एल, अर्थ, एप, एज, इट. येथे सर्व व्हॉवेल्स स्ट्रोकच्या लेफ्टमध्ये दिलेले आहेत. तर काही वर्ड्समध्ये अपस्ट्रोक किंवा डाऊन स्ट्रोकच्या राईट हँड साईडला यूज केले जातात, स्ट्रोकच्या नंतर वाचले जातात. जसे ले, रे, पे, जे. आता हॉरिझॉन्टल स्ट्रोक म्हणजेच जे स्ट्रोक हॉरिझॉन्टल आहेत त्याच्या वरच्या दिशेला तर खालच्या दिशेला व्हॉवेल्स प्लेस केले जातात. अशा व्हॉवेल्सला स्ट्रोकच्या आधी रीड केले जाते तर स्ट्रोकच्या नंतर. जसे की फॉर एक्झाम्पल एक, एक, केक, की, नो. आता प्रोसिडिंग व्हॉवेल्स आणि फॉलोइंग व्हॉवेल्स कोणते ते पाहूया. कुठल्या स्ट्रोकच्या आधी व्हॉवेल्स प्लेस केले आहे तर कोठे मिडलला तर कोठे एंडिंगला. आता बघा, हे वर्ड्स जसेच्या तसे तुम्हाला प्रॅक्टिस करावे लागतील. आता लास्टमध्ये व्हॉवेल या पार्टची समरी पाहूया.